स महिन्या उपरांत तिराळी घाटांतल्यान एसटी बसीची येरादारी सुरू जाल्या। पावसांत रस्तो येरादारीक सुरक्षीत ना म्हणून कोल्हापूर जिल्लोधिकाऱ्यान हेवी गाडयांक येरादारी बंद केल्ली। किती उत्साहाने या ठिकाणी कुणालाही कुठल्याही प्रकारची कल्पना देता या ठिकाणी आज लोक उपस्थित आहेत। प्रवासीसुद्धा आज आपण बघितलं की कोदाळीपासून इथपर्यंत आम्हीसुद्धा प्रवास करत आलो आहे। अत्यंत आनंदाची गोष्ट आहे। गेले 8-9 महिने आम्ही जो संघर्ष केला होता, कोदाळी ग्रामस्थ आणि आपल्या दोडामार्ग तालुक्यातील आपल्या या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांच्या प्रयत्नातून आज या ठिकाणी ही एसटी वाहतूक सुरू होते। सर्वसामान्यांचा प्रश्न होता। सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी गेले 8-9 महिने आम्ही सतत प्रयत्न करत होतो आणि निश्चित स्वरूपामध्ये आज त्याला यश आलेलं आहे। सार्वजनिक बांधकाम विभागाने 2023मध्ये सदरचा घाट हा पूर्णपणे वाहतुकीस बंद करावा अशा प्रकारचा प्रस्ताव पाठवल्याने सन्माननीय जिल्हाधिकारी यांनी आदेश काढला होता। फक्त लोकांची दिशाभूल काय केलेली होती की हा घाट कोसळल्यामुळे बंद होता, परंतु अशी कुठल्याही प्रकारची परिस्थिती नव्हती। कारण मागच्या वेळेला सुद्धा अशा प्रकारचा घाट कोसळला होता, परंतु एसटी वाहतूक सुरू होती, परंतु बांधकाम विभागाच्या आडमुठे धोरणामुळे हा घाट बंद होता। ब्युरो रिपोर्ट प्रुडंट।